ಸಂಪತ್ತು ಮಾಡಿ ವ್ಯವಸ್ಥಾಪನೆ ಸಂಬಂಧ ನಿಜಾಂಗಾಲಿ ಎಲ್ಲಿ ನಗರಪಾಲಿಕೆ ಕಾರ್ಯಾಲಯ ಜಾರಿ ಶ್ರೀ ಸಂಪೂರ್ಣ ನಗರವಾಸಿ ಸರ್ಕಾರ ಸಭೆ ಆಜ್ಕಾ ಮಿತಿ ಸಮಯ ನಗರಪಾಲಿಕೆ ಕೋವಿಡ್ 19 ಮಹಾಮಾರಿ ನಿಯಂತ್ರಣ ಸಂಬಂಧ ವ್ಯವಸ್ಥಾಪನ ಕಾರ್ಯ ಸಂಪಾದಕ ವಿಷಯ ನಿಮ್ನ ಮನೋಜಿ ಪ್ರಯೋಗ ಸರ್ಕಾರ ಸಭೆ ಜಾನಕಾರಿ ಪರಿಸರ ದಾಯರಾ ಸಂಕ್ರಮಿತ ಅವಸ್ಥಾ ಜಿಲ್ಲಾ ಸಂದರ್ಭ ಉಚ್ಚ ಜೋಖಿಮ ನಗರಪಾಲಿಕ ಹಾಲ್ಸಮ್ಮ ಕೋವಿಡ್ ಪರೀಕ್ಷೆ ನತೀಜಾ ಸಂಕ್ರಮಿತ ನಿಮ್ನಾನುಸಾರ 2078 13 ಗತಿ ದೇಖಿ ಹಾಮಿ ಪರೀಕ್ಷೆ ದಾಯರಾ ಆಶ್ರಮ ಹಾಮಿ ತಾಲಿಕಾ ನಂಬರ್ 3 ಡೇಟ್ ಸಹಿತ ರಾಖ್ಯಾಂ ರ 13 ಗತಿದೇಖಿ ಶುರು ಪರೀಕ್ಷೆ ದಾಯರಾ ತಾಲಿಕಾ ಅಧ್ಯಯನಕ್ಕೆ ಹಜಾರು ತಾಲಿಕಾ ನಂಬರ್ 6 ಹಾಮ್ರೋ ಟೋಟಲ್ ಟೆಸ್ಟ್ PCR ಟೆಸ್ಟ್ 438 ಆಂಟಿಜೆನ್ ಟೆಸ್ಟ್ 349 ಗರಿ ಟೋಟಲ್ ಟೆಸ್ಟ್ 638 ಜನ ಭಾಗ 638 ಜನ ಟೆಸ್ಟ್ PCR ಆಂಟಿಜೆನ್ ಆಂಟಿಜೆನ್ PCR 4047 ಗರಿ 638 ಜನ ಅಲ್ಲಿಸಮ PCR ರಿಸಲ್ಟ್ ಪೆಂಡಿಂಗ್ ಅವಸ್ಥಾ 204 ಜನ ಪೊಜಿಟಿವ್ PCR 130 ಎಂಟಿಜೆನ್ 131 ಗರೆ ಕುಲ್ ಟೋಟಲ್ ಪೊಜಿಟಿವ್ ಸಂಖ್ಯಾ 261 ಹುನ ಪುಗೆಕೊ ಛ ಹಾಮ್ರೋ ಧೇರೈ ನಗರಪಾಲಿಕಾ ಭಿತ್ರ ಐಸೋಲೇಸನ್ ಅಡ್ಮಿಟ್ 25 ಜನ ಛ ಸ್ಕಿಲ್ ಐಸೋಲೇಸನ್ 17 ಜನ ಛ ರ ಅಜೈ ಪನಿ ಐಸೋಲೇಸನ್ ಮಾ ಭನೆಕೊ ಯೋ ರ ತ್ಯಸೈಗರಿ ಹೋಮ್ ಐಸೋಲೇಸನ್ ಮಾ 186 ಜನ ಛ ಡಿಸ್ಚಾರ್ಜ್ 56 ಜನ ಭಯೆಕೊ ಛ ಭನೆ ನಗರಪಾಲಿಕಾ ಮಾರ್ಫತ್ ರಿಫರ್ 2 ಜನ ಗರೆಕಾ ಛ ರ ಡೆತ್ ಸಂಖ್ಯಾ 1 ಭಯೆಕೊ ಛ ಐಸೋಲೇಸನ್ ವ್ಯವಸ್ಥಾಪನ ವಿಷಯ ಸಂಕ್ರಮಿತ ಪ್ರಮಾಣಿ ಸಾಮಾನ್ಯ ಅವಸ್ಥೆ ಸಂಕ್ರಮಣ ಬಾಡಿ ಉಚ್ಚ ಜೋಖಿಮ ಸಂಕ್ರಮಿತ ವ್ಯವಸ್ಥಾಪನ ಸಂಬಂಧ ನಿಮ್ನ ವ್ಯವಸ್ಥೆ ಸಂಕ್ರಮಿತ ದೇಖ ಸಾಮಾನ್ಯ ಸಂಕ್ರಮಿತ ಸ್ವಾಸ್ಥ್ಯ ಕರ್ಮಿ ಮಾರ್ಫತ್ ಪರಾಮರ್ಶ ಸಹಿತ ಹೋಮ್ ಐಸೋಲೇಸನ್ ಬಸ್ನೆ ವ್ಯವಸ್ಥೆ ಸಂಕ್ರಮಣ ಉಚ್ಚ ಜೋಖಿಮ ಸಂಕ್ರಮಿತ ಆಕ್ಸಿಜನ್ ಸಿಲಿಂಡರ್ ಸಹಿತ 14 ಬೆಡ್ ಕ್ಷಮತಾ ಪ್ರಾರಂಭ ನಗರಪಾಲಿಕೆ ಸ್ತರೀಯ ಐಸೋಲೇಸನ್ ಕಕ್ಷ ವ್ಯವಸ್ಥೆ ಸಮುದಾಯಕ್ಕೆ ಬರ್ದ ಜೋಖಿಮ ಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ ನಿಯಂತ್ರಣ ಕಟನ್ ಚಾಹಿ ಕ್ರಾಂತಿ ರಾಣಗಾಂ ಜೋಖಿಮ ಸಂಕ್ರಮಿತ ವ್ಯಕ್ತಿಗಳಲ್ಲಿ ಕೇ ಸಮಯಕ್ಕಾಗಿ ಅಲ್ಪಕಾಲೀನ ವ್ಯವಸ್ಥಾಪನ ನಗರಪಾಲಿಕಾ ಸ್ತರೀಯ ಐಸೋಲೇಸನ್ ವ್ಯವಸ್ಥಾಪನ ತಥಾ ಸಂಚಾಲನ ಜನಸ್ವಾಸ್ಥ್ಯ ನಿರೀಕ್ಷಕ ಶ್ರೀ ದೀಪಾಂಗಿ ಸಂಪರ್ಕ ನಂಬರ್ 58 86 ಸ್ವಾಸ್ಥ್ಯ ಬಾಲಿಕಾ ನಗರಪಾಲಿಕಾ ಐಸೋಲೇಸನ್ ಆಕ್ಸಿಜನ್ ತಥಾ ಔಷಧಿ ವ್ಯವಸ್ಥಾಪನ ಸಂಬಂಧ ಕೋವಿಡ್ ಮಹಾಮಾರಿ ನಿಯಂತ್ರಣ ನಗರಪಾಲಿಕಾ ಮಾತಾ ಕಾರ್ಯ ಸ್ವಾಸ್ಥ್ಯ ಕರ್ಮಿ ಬಾಹಿಕ ಸಂಪೂರ್ಣ ಜನಪ್ರತಿನಿಧಿ ಶಿಕ್ಷಕ ಕರ್ಮಚಾರಿ ದ್ವಿ ದಿನ ತಲ ಸುವಿಧಾ ಬಾಬತ್ ಜಮಾನೆ ರಕಮ ರು 7 ಲಾಖ ವಿಪದ ವ್ಯವಸ್ಥಾಪನ ಕೋಶ ಜಮಾ ಜಿಲ್ಲಾ ಪ್ರಶಾಸನ ಕಾರ್ಯಾಲಯ ಜಾಜಲ್ಪುರ ಸಹಯೋಗ ಸಮನ್ವಯ ಠೂಲು ಸೈಜ್ಕ 2 ರ ಸಾನು ಸೈಜ್ಕ 6 ಗಟಾ ಗರಿ ಜಮಾ 9 ಟನ್ ಆಕ್ಸಿಜನ್ ಸಿಲಿಂಡರ್ ನೇಪಾಳಗಂಜ ಬಾಂಕೆಬಾಟ ಖರೀದ ಗರಿಯೇಕೊ ಛ ಜಯ ಉದ್ಯೋಗ ಕಿರಣ ಉದ್ಯೋಗ ಖಗೋಲ್ಗಾ 4 ಸಂಚಾಲಕ ಶ್ರೀ ನೇತ್ರಾಣಿ ಆಧಾರವಾದ ಸಹಯೋಗ ಬಾಬತ್ ಉಪಲಬ್ಧ ಠೂಲು ಸೈಜ್ಕ ಥಾನ 1 ಸಿಲಿಂಡರ್ ಗರಿ ಅಲ್ಲದೆ ಜಮಾ 9 ಟನ್ ಆಕ್ಸಿಜನ್ ಸಿಲಿಂಡರ್ ವ್ಯವಸ್ಥೆ ಗರಿಯೇಕೊ ಛ ಜಮಾ 9 ಟನ್ ಬಾಬತ್ ಯೋಗ ಚಾಹಿ 108 ಹೈನ ಮೈನೆ ಸಚೇನೆ ಹಾಲ್ಸಮ್ಮ PCR ಕಿಟ್ 600 ಥಾನ್ ರ ಆಂಟಿಜೆನ್ ಟೆಸ್ಟ್ ಕಿಟ್ 360 ಥಾನ್ ಖರೀದ ಗರಿಯೇಕೊ ಛ ಮಹಾಮಾರಿ ಸಂಕ್ರಮಿತ ಅವಸ್ಥಾ ಧ್ಯಾನ ರಾಖಿ ಆವಶ್ಯಕ ಔಷಧಿಗಳು ತಥಾ ಸುರಕ್ಷಾ ಸಾಮಗ್ರಿಗಳು ಸ್ಯಾನಿಟೈಜರ್ ಮಾಸ್ಕ್ PPCM ಆಕ್ಸಿಮೀಟರ್ ಲಗಾಯತ ಸಾಮಗ್ರಿಗಳು ನಗರಪಾಲಿಕಾ ಮಾರ್ಫತ್ಕ 5 ಸ್ವಾಸ್ಥ್ಯ ಸಮಿತಿ ರ 7 ಆಧಾರಭೂತ ಕೋಡಾ ಸ್ವಾಸ್ಥ್ಯ ಕೇಂದ್ರ ಗರಿ ಜಮಾ 12 ಸ್ವಾಸ್ಥ್ಯ ಸಂಸ್ಥಾ ಸಪ್ಲೈ ಗರಿಯೇಕೊ ಛ ರ ಆವಶ್ಯಕ ಔಷಧಿಗಳು ಪರ್ಯಾಪ್ತ ವ್ಯವಸ್ಥಾಪನ ಗರಿಯೇಕೊ ಛ ಜನಶಕ್ತಿ ಪರಿಚಾಲನ ತಥಾ ಪರೀಕ್ಷೆ ಸಂಬಂಧಮ ಕೋವಿಡ್ 19 ಮಹಾಮಾರಿ ನಿಯಂತ್ರಣಲಾಗಿ ಧ್ಯಾನ ರಾಖಿ ಸಂಕ್ರಮಿತ ವ್ಯಕ್ತಿಗಳು ಲಗಾಯತ್ ಸಮಗ್ರ ವ್ಯವಸ್ಥಾಪನ ರೆಕಾರ್ಡಿಂಗ್ ರಿಪೋರ್ಟಿಂಗ್ ಸ್ವಾಸ್ಥ್ಯ ಶಾಖಾ ಸಹಸಂಯೋಜಕ ಜನಸ್ವಾಸ್ಥ್ಯ ನಿರೀಕ್ಷಕ ಶ್ರೀ ನಿಶಾ ಥಾಪಾ ಸಂಪರ್ಕ ನಂಬರ್ 94 ಸಂಪರ್ಕ ಶಿಕ್ಷಣಲಾಗಿ ಕೋವಿಡ್ ಫೋಕಲ್ ಪರ್ಸನ್ ತೊಟ್ಟಿರೋ ಛ ಹೆಲ್ತ್ ಅಸಿಸ್ಟೆಂಟ್ ಶ್ರೀ ಸುನಿಲ್ ಬುಡಾ ರ ಸಿಆರ್ಓ ಶ್ರೀ ಏಕನಾಥ್ ಗೌತಮ ಸಂಯೋಜಕತ್ವ ಸಿಐಸಿಟಿ ಟಿಮ್ ಗಠನ ಯಸ್ ಟಿಮ್ ಮಾರ್ಫತ್ ಟೆಸ್ಟಿಂಗ್ ರ ಟ್ರೇಸಿಂಗ್ ಕಾರ್ಯ ವ್ಯವಸ್ಥೆ ಗರಿಯೇಕೊ ಛ ಉಕ್ತ ಸಮಯ 6 ಸ್ವಾಸ್ಥ್ಯಕರ್ಮಿ ಪರಿಚಾಲನೆ ಗರಿಯೇಕೊ ಛ ಸಬೈ ಸ್ವಾಸ್ಥ್ಯ ಸಮಿತಿ ಆಧಾರಭೂತ ಕೋಡಾ ಸ್ವಾಸ್ಥ್ಯ ಕೇಂದ್ರದ ಪ್ರಮುಖರಲ್ಲಿ ಮಹಾಮಾರಿ ನಿಯಂತ್ರಣಕ್ಕಾಗಿ ಒಡಾ ಸ್ತರೀಯ ರೆಕಾರ್ಡಿಂಗ್ ರಿಪೋರ್ಟಿಂಗ್ ಪವರ್ಸ್ ಪ್ರಮುಖ ಶಿಕ್ಷಕರನ್ನು ತೊಕಿಯೇಕೊ ಛ ಕೋವಿಡ್ ಸಂಕ್ರಮಣಲಾಗಿ ರೋಕಥಾಮ ತಥಾ ನಿಯಂತ್ರಣ ಗರ್ನ ನಗರಪಾಲಿಕಾ ಕಾರ್ಯಾಲಯ ಸಬೈ ಮಹಿಳಾ ಸ್ವಯಂ ಸೇವಿಕಾಹರುಲಾಗಿ ಮಿತಿ 2018 ಅಭಿವೃದ್ಧಿಕರಣ ಗರಿಯೇಕೊ ಛ
सबै वडामा वडा अध्यक्षको सहकर्मी सहकर्मी सबै सम्पूर्ण जनप्रतिनिधि स्वास्थ्यकर्मी स्थानीय सुरक्षाकर्मी शिक्षक विभिन्न जनप्रतिनिधि स्थानीय युवकलाई महिला सञ्चयका तथा समूहलाई परिचालन गरिएको छ। संक्रमित व्यक्तिहरूलाई मोबाइल मार्फत आवश्यक परामर्श तथा उपचार सेवा उपलब्ध गराइएको छ। परीक्षणको नतिजा सम्बन्धित व्यक्तिलाई एसएमएस सेवा मार्फत जानकारी उपलब्ध गराउने व्यवस्था मिलाइएको छ। स्थितिको जोखिमतालाई ध्यानमा राखी कोभिड-19 महामारी नियन्त्रण गर्ने उद्देश्यले नगरपालिका कार्यालय परिसरमा हेल्थ असिस्टेन्ट श्री दुर्गा थापा सम्पर्क 98-68-48-41 को नेतृत्वमा वडा नम्बर 4 को शान्ति सौतारामा हेल्थ शिव कर्मचारीको सम्पर्क नम्बर 98-66-61-84 को नेतृत्वमा र वडा नम्बर 1 को जिल्लामा आयोजित शिविर हामी राणाको सम्पर्क नम्बर 68-78-907 को नेतृत्वमा विभिन्न स्थानमा स्वास्थ्य सहायता कक्ष राखी चेक जाँचको कार्यलाई प्रवेशत दिएको छ। पिसिआरको परीक्षणको लागि 3 ज्याप असिस्टेन्ट जनशक्ति परिचालन गरिएको छ। सङ्क्रमितहरूलाई सहयोग पुर्याउन तथा आम सरकारलाई निरन्तर कार्यमा ऐक्यबद्धता कायम गर्न मिति 2078-17 गति सार्वजनिक रूपमा अपिल गरिएको छ, जुन धेरै नगरपालिकाको परिसरमा राखिएको छ। सङ्क्रमितहरूलाई आवश्यक पर्ने उपचार परामर्श तथा सेवा उपलब्ध गराउन स्वास्थ्य कर्मी मार्फत घर घर सेवा प्रदान गरिएको छ। महामारी नियन्त्रण गर्न वडा स्तरमा परिचालित स्वास्थ्य कर्मी सम्पर्कहरूको विवरण यस प्रकार रहेको छ। कुनै व्यक्तिलाई सङ्क्रमणको लक्षण देखेमा सङ्क्रमितलाई तत्काल भेषित गर्नुपर्ने भएमा निम्नानुसार सम्पर्कका लागि अनुरोध गर्छौँ। 1 श्री दण्डनाथ बीको इन्चार्ज आधारको स्वास्थ्य सेवा केन्द्र पिकले सम्पर्क नम्बर 97-456-2060 सम्बन्धित वडा नम्बर 1 श्री देवघर श्री स्वास्थ्य सेवाकी प्रावधानमा एम्बुलेन्स सेवा तथा सवारी साधन व्यवस्थापन कोभिड सङ्क्रमित व्यक्तिहरूलाई उपचारको लागि मसार प्रसार गर्न नेपाल हिन्दस सोसाइटी जिल्ला शाखा जानकारी आएको एम्बुलेन्सलाई परिचालन गर्न मेरेसु जिल्ला शाखा जानकारी निर्धारण गरेको भाडा दर उपलब्ध गराउने गरी उपसार प्रसारसम्मको लागि एम्बुलेन्स सेवा प्रायः सम्झौता गरिएको छ। त्यसै गरी सङ्क्रमितहरू पर्न सक्ने चापलाई ध्यानमा राखी जिल्ला स्वास्थ्य सेवा कार्यालयको एम्बुलेन्स समेत परिचालन गर्ने व्यवस्था मिलाइएको छ। औषधि कुशल मसार गर्ने सब सङ्कलन गर्ने कन्ट्याक्ट ट्रेसिङ गर्ने तथा कोभिड महामारीको समग्र व्यवस्थापनको अनुकूल गर्ने कार्यका लागि नगरपालिकाले गाडी समेत परिचालन गरिएको छ। नगरपालिकाको एम्बुलेन्स सेवा तथा सवाहन सेवा सञ्चालनको लागि एम्बुलेन्स तथा सवाहन खरिद प्रक्रिया 2077 पौष महिनादेखि नै सुरु गरी खरिद कार्यमा 3 चरण रहेको छ। एम्बुलेन्स र सवाहनको लागि इन्कर्पोरेटेड प्रणाली पानी पोखरी काठमाडौँलाई खरिद पेमेन्ट समेत भइसकेको छ। तसर्थ चालु आएको असमसँग नगर एम्बुलेन्स र नगर सवाहन उपलब्ध हुने विषयमा सम्बन्धित सबैलाई नगरपालिका विश्वस्त गराउँछ। स्वास्थ्य सुरक्षण सामग्री तथा विभिन्न व्यवस्थाको सम्बन्धमा जिल्ला स्वास्थ्य सेवा कार्यालयबाट विशेष थान स्क्रिन 100 थान फिर्ता गर्ने गरी इपी थान 50 उपलब्ध भएको छ। खानेपान सिँचाइ तथा उद्योग विकास कार्यालय जालको मार्फत ह्यान्डवास स्टेसन थान हाइजिन किट थान 80 ग्लोभ्स प्याकेट 5 सेनिटाइजर थान 100 सर्जिकल मास्क थान 30 उपलब्ध भएको छ। सुधारित जोखिमलाई ध्यानमा राखी आवश्यक पर्ने एन्टिजेन किट पिपी सेट औषधि र आवश्यक अन्य सुरक्षाका सामग्रीहरू व्यवस्थापन गरिएको छ। महामारी नियन्त्रणका लागि गरिएका दैनिक गतिविधि नगरपालिकाको व्यवस्था गरिएको छ। कोभिड-19 महामारीबाट बच्न र सावधानी अपनाउन सार्वजनिक स्थल सबै स्वास्थ्य संस्थामा सूचनामूलक ज्ञानमार्फत सन्देशमूलक गतिविधि प्रचार प्रसार गरिएको छ। कोभिड महामारी नियन्त्रणबाट जोगिने र सावधानी अपनाउन सम्पूर्ण सदनका विस्तृत भेटीहरू पाइरहेका जमिनमा जारी सन्देश प्रसारण व्यवस्था गरिएको छ। सुरक्षाकर्मी युनिट स्वास्थ्य संस्था स्वास्थ्य सहायता क्षेत्रीय तथा सम्बन्धित स्वास्थ्य क्षेत्रीका आदि मार्फत मास्क र सेनिटाइजर प्रयोग गर्ने बानी व्यवहार स्थापित गर्न मास्क र सेनिटाइजर वितरण गरिएको छ। कोभिड महामारी नियन्त्रण कार्यका लागि उच्च सतर्कता सुनिश्चितता एवं तत्परताका साथ स्थानीय प्रशासन स्वास्थ्य सेवा कार्यकर्ता सहभागी उच्च समन्वयका साथ क्रिया सुनिरहेका छन्। अन्त्यमा सङ्क्रमित सबैमा शीघ्र स्वास्थ्य लाभ कामना गर्छन्। सङ्क्रमित सबैको भेट प्रचार परामर्शको लागि स्वास्थ्यकर्मी सहित सिक्किम नगरपालिका परिवार क्रियाशील रहेको छ। सङ्क्रमण देखिएका र सङ्क्रमणका लक्षण नभएका सबै नागरिकहरूलाई उच्च सरकारी सजगता सतर्कता उच्च अनुभव सकारात्मक छ संयम धैर्य र हार्दिकताका साथ घर घरमा बस्न हार्दिक आह्वान गर्दछौँ। कोभिड महामारी सङ्क्रमणको आशंका भएका सम्बन्धित वडा अध्यक्ष भएमा सम्बन्धित वडा अध्यक्ष एवं स्वास्थ्य सेवाका प्रमुख इन्चार्जहरूमा सम्पर्क गर्न र सम्बन्धित प्रमाण के अरे सङ्क्रमण
स्वास्थ्य महसुस नभए अस्वस्थ महसुस भए परामर्श तथा उपचारका लागि लिने व्यक्तिका फोनमा तत्काल सम्पर्क राख्नु समेत सम्पूर्ण समयमा जानकारीको लागि अनुरोध गर्छौँ। नगर कोविड फोकल पर्सन जनस्वास्थ्य निरीक्षक श्री निशा थापा, नगरपालिका कोविड आइसोलेसन इन्चार्ज जनस्वास्थ्य निरीक्षक श्री जीवाहरूले, सिआइसिटी टिम संयोजक श्री अयवश्री भोगनाथ गौतम, सिआइसिटी टिम सदस्य अयवश्री रतमान भट्टमा। यति बेला हामी जोखिम र विपदको परिवेशमा छौँ। यस सङ्कटको घडीमा आम नागरिकको जीवन रक्षा गर्न सरकार र सबै सम्पूर्ण राजनीतिक दल, जनप्रतिनिधि, स्वास्थ्यकर्मी, सुरक्षाकर्मी, सरकारी तथा गैर सरकारी कार्यालय एवं राजस्व कर्मचारी, शिक्षक, गैर सरकारी निजी क्षेत्र, उद्योग वाणिज्य, निर्माण व्यवसायी, उद्योगी, उद्यमी, व्यापारी, नागरिक समाज, आम सञ्चारकर्मी, स्थानीय युवाकर्म, महिला स्वयंसेविका तथा आमा समुदाय, यसको रूपमा मानव नियन्त्रण अभियानमा अघि बढाउन सबै व्यक्ति आफ्नो घरको समुदायमा मानव नियन्त्रण गर्ने कार्यका लागि स्वयं पालन गर्ने गराउने कार्यमा स्वयं परिचालन गर्न र आफ्नो क्षेत्रबाट गर्न सक्ने सहयोगमा सबै सहभागिता जनाउन एवं सकारात्मक सहयोग समन्वय र सुझावका लागि नगरपालिका हार्दिक खदालय अति सहयोग अनुरोध गर्छ। धन्यवाद। त्यसै गरी याद छुटेका केही कुराहरू अब पनि मेरो जानकारी गराउन अनुमति चाहन्छु। अहिले हाम्रो जनप्रतिनिधि र कर्मचारी, विशेष गरी जनप्रतिनिधि र कर्मचारीहरूमा हाम्रो 10 कर्मचारी चाहिँ पोजिटिभ भएको छ, उनीहरूमा सान्दर्भिक हुँदैन, मैले त्यसो हामीले नदेखेको। र जनप्रतिनिधि सातजना, नगर प्रमुख सहित 3 वडा अध्यक्ष र 3 वडा सदस्यहरू पनि 7 चाहिँ अहिले सङ्क्रमित हुनुभएको छ, सङ्क्रमित पुष्टि भएको छ। उहाँहरू होम आइसोलेसनमा हुनुहुन्छ र नगर प्रमुखको दोस्रो पटकको पिसिआर टेस्ट हिजो अन्त्यसरी मात्र भएको थियो, फेरि पनि पोजिटिभ देखाएको छ र उहाँले सुधारहरूले होम आइसोलेसनमै रहनुभएको छ र 3 वडा अध्यक्ष र 3 वडा सदस्यहरू चाहिँ सङ्क्रमित प्रकार दिनुभएको छ र अन्तिमवटा अध्यक्षहरू होम आइसोलेसनमै हुनुहुन्छ र एकजना अलिक आउँदा यता चाहिँ स्वास्थ्यको होम आइसोलेसन त्यही स्वास्थ्यको आइसोलेसन राखेका छौँ। र अन्य विकास निर्माणका विषयमा हामीले अघि दैनिक सेवा प्रवाहहरू बन्द गरेका छौँ र फिल्डमा हुने विकास निर्माणका विषयलाई दुई कायम गरिकन हाम्रा प्राविधिक कर्मचारी मित्रहरू चाहिँ दुई कायम गरिकन अब प्लान दिने र रहनु भएको छ र त्यति बेला हामी अत्यन्त संवेदनशील र जोखिम अवस्थामा छौँ र नगरपालिका जागरुक जिल्लाको सन्दर्भमा टेस्ट आएर सबैको लागेको कारणले पनि भारतीय नगरपालिकामा अलिकति जोखिमता बढी बढेछ। त्यसरी यहाँ उपस्थित आदरणीय सम्पूर्ण पत्रकार महोदयजीहरूलाई आफ्नो क्षेत्रीय तर्फबाट यसलाई नियन्त्रण गर्ने सन्दर्भमा र यसलाई नियन्त्रण गर्ने कार्यमा अहिलेको यता र आफ्नो हामीलाई सकारात्मक अपेक्षा धेरै नगरपालिका लाग्दछ भन्ने भनाइको छ। यो जुन यो इन्फर्मेसन दिएरलाई दिएको छु र यो जिल्ला प्रशासनको विषयमा पनि राख्छु र हाम्रो विषयमा पनि रहन्छ र हामीले गरेका अतिरिक्त कुराहरू छन् त्यो सम्पूर्ण कुराहरू